नमस्कार. पिझ्झा खायची इच्छा झाली असेल तर, घरात साहित्य नसेल तर हा पटकन पिझ्झा आपण करूया. तर बघा, मी गव्हाचं पीठ मळलेलं होतं माझ्याकडे, तर मी ते तव्यावर पसरवलं असं जाडसर आणि दोन साइडनी खरपूस बटर लावून भाजून घेतलं आणि वरती घातला आहे मी टोमॅटो केचप आणि हे आहे मेयोनीज. तर दोन्ही मिक्स करून आपण त्या चपातीच्या भाजलेल्या भागाला लावून घेऊया. व्यवस्थित सगळीकडे पसरेल असं. आणि आपल्याला झणझणीत खायची सवय असल्यामुळे मी घातला असंच लाल तिखट थोडंसं, कारण चिली फ्लेक्स वगैरे काही नव्हतं घरात. खायचंच होता पिझ्झा, तर चला काहीतरी वेगळं. तर असं सगळं कांदा, शिमला मिरची, टोमॅटोचे बारीक पातळ काप करून मी त्याच्यावर घालून घेतले आणि परत एकदा बटर लावून खरपूस भाजून घेणार आहे. आणि वरती घालणार आहे चीज. तर असं मस्तपैकी चीज घालून आपण जेव्हा इच्छा होईल तेव्हा हा असा पिझ्झा करून खाऊ शकतो. खूप सुंदर चव होती. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आपल्या घरात साहित्य जे असेल त्याच्यापासून पटकन तयार होणारा हा असा पिझ्झा आहे. तर मी झाकण ठेवून 2 ते 4 मिनिटं असं वाफ दिली. मस्त शिजला होता. मी खाली चपाती अशी उघडून बघितली, मस्त भाजली होती खरपूस आणि वरचं चीज पण मस्त मेल्ट झालं होतं. तर असं कट करून परत एकदा वरती झाकण ठेवलं. मस्त असे 4 भाग केले आणि खाण्यासाठी तयार झाला हा घरच्या घरी पिझ्झा. बाहेरून बेस वगैरे आणायची काही गरज नाही. हा असा मस्त खमंग घरच्या घरी आणि मैद्याऐवजी गव्हाचं पीठ, अति पौष्टिक हा असा पिझ्झा तुम्ही सुद्धा करून बघा. चव अगदी तशीच होती. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.